त्या लोकांना सांगतो त्यांनी जाऊन क्रिएटिन लेवल चेक करायचं, वेगवेगळ्या ठिकाणी चेक करा, वेगवेगळे तुम्हाला त्याचे रिपोर्ट येतात. कुठं 7 असतंय, कुठं 4 असतंय, कुठं 10 असतंय, एक ठिकाणी 16 येतंय. म्हणजे ह्या गोष्टी कशासाठी चालल्या? जर हे आपल्याला व्यवस्थित चालवायचं असेल तर वर्षातून सलग 3 दिवस फक्त तुरीच्या पानांचा रस प्यायचा. कुठल्याही प्रकारे तुम्हाला आता वय जसं जास्त होईल ना, लघवी कंट्रोल होत नाही, प्रोस्टेट ग्रंथी बिघडलेले असतात बघा. तर खरं तर जे लोक केमिकल युक्त खातात, बाहेर जास्त खातात किंवा ड्रिंक घेतात, त्यांना प्रोस्टेटचा त्रास लवकर सुरू होतो. आणि त्या लोकांना सांगतो की त्यांनी जर आपलं शरीर चांगलं ठेवायचं असेल तर तुरीच्या पानांचा रस सलग 3 दिवस प्यायचा. कुठल्याही प्रकारे तुम्हाला प्रोस्टेटला त्रास होणार नाही. लघवी ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये यायला लागते. पायावरची सूज ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये यायला लागते. 6 तासात आपण आपल्या अंगावरची सूज घालवू शकतो बेलाच्या पानांचा काढा करून पिल्यानंतर. बेलाच्या पानांचा काढा करायचा, 3 ग्लास पाण्यामध्ये साधारण एक मुठीत बसतील इतकी बेलाची पानं घ्यायची, टाकायची, आटवून 1 ग्लास करायचं, वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि हा काढा प्यायचा. अंगावरची सूज 6 तासाच्यात उतरायलाच पाहिजे. खूप महत्व आहे. आता बेलाचं फळ असते ना, त्याचा जर गर काढला आणि त्यात जर समजा मध मिक्स केला 1 चमचाभर, अर्धा बेलाचं फळ एवढं असं मोठं असतंय, कट करायचं मधून, अर्ध्यातला गर काढायचा आणि त्याच्यात 1 चमचाभर मध मिक्स करायचा. आणि लहान मुलांना बघा सांगतात छातीत हृदयाला होल आहे, अमुक आहे, तमुक आहे, किंवा आपणही म्हातारपणी सुद्धा आपल्याला हृदयाला कुठलाही प्रॉब्लेम येऊ नये असं वाटत असेल तर हे बेलाच्या फळाचा गर काढून त्यात 1 चमचा मध घालून ते तुम्ही खाल्लात तर तुम्हाला 100% हृदयाचं होल पॅक होतं यातून. हे करून बघा, मग सांगा मला. माझं चॅलेंज आहे, या गोष्टी होतात म्हणजे होतात. मी कितीतरी पेशंट यातनं बरे केलेले आहेत. मी निमित्त आहे, फक्त करणारा निसर्ग आहे. पण हे करून बघा तुम्ही आणि मग मला सांगा. अजून सांगतो, शरीरावर कसलीही जखम असू दे, भले ती ऑपरेशन केलेली असू दे किंवा अजून काय तुम्हाला लागलेली असू दे, लवकर जर भरत नसेल ती जखम तर पूर्ण पिकलेला पेरू घ्यायचा, स्मॅश करायचा आणि त्याच्यात मध घालायचा, 1 ते 1.5 चमचा मध घालायचा आणि ते खायचं. रोज 1 पेरू संपवायचा, पूर्ण पिकलेला पेरू स्मॅश करून मध घालून खायचा. तुम्हाला कुठल्याही प्रकारे मला 15 दिवसाच्या आत जर ते जखम नाही भरून आली तर फोन करायचा, पुढचा खर्च मी करायचा, आयुष्याचा पुढे. आणि हे चॅलेंज आहे माझ्याकडे. दुखू देत, अगर नाही दुखू देत, पेरूचं पान चावून खायचं, कधी वेळ त्यावेळी मिठाई पाण्यात धुवायचं खायचं. ते काय सलगच खायला पाहिजे असं काय नाही. कधी कधी खात चला. बघा, दात कधी तुमची किडणार नाहीत, हलणार नाहीत, पडणार नाहीत, दुखणार नाही कुठल्याही प्रकारे. वाटलं चला आज काय कडुलिंबाचं 5 पानं आणायची, मिठाच्या पाण्यात धुवायची, खायची, सहज चावून खायची. कुठेही गेला असं तुम्हाला सहज जर फिरायला गेलं, तुळशीचं पान दिसतं, सहज तोडायचं, मिठाई पाण्यात धुवायचं, चवळून खायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही राहिला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे आजार होऊ शकत नाही. आता मला म्हणतात की तुम्ही सर इतकं वय सांगताय आम्हाला, म्हणजे मुलांना मुलं झालेत म्हणून सांगताय. खरंच आहे, माझ्याकडे फोटो आहेत, माझ्या मुलांना मुलं झालेले. तब्येतीचं रहस्य एकच आहे, हे सगळ्यांचे आशीर्वाद. चांगलं काहीतरी भावना ठेवतो, चांगलं करण्यासाठी प्रत्येकाचा प्रयत्न करतो आणि ते आशीर्वाद त्या बऱ्या झालेल्या सगळ्या पेशंटचे हे जे ब्लेसिंग्स आहेत हे माझ्यापर्यंत येतात. आणि ते मला हे सर 300 आणि 350, 400 पेशंट बघण्याची ताकद माझी नाही, तर ही तुमची ताकद आहे. आणि तुमचीच ताकद मला ते खरोखर प्रोत्साहन देते. आणि तुम्ही जे माझं ऐकून थोडंफार का असं करताय, त्याच्यातून मलाही अजून थोडंसं उमेद वाढत जाते की चला लोक आपलं ऐकतायत, आता थोडंसं ऐकायला लागलेत, अजून थोडं ऐकतील, म्हणून मी अजून तळमळ वाढवतोय. माझ्याकडे 50-55 लोक काम करतात. माझी 50-55 लोकांची टीम आहे. ही फक्त आणि फक्त माझ्याकडे सेवेसाठी काम करते, पैशासाठी कुणीही काम करत नाही. म्हणून मला खरं तर हे सगळं परवडतंय. माझ्याकडे जे माझी माणसं काम करतात ना, माझ्या तिथं मुली असतील, त्या मुलींपासून ते माझ्या प्रत्येक माझ्या मॅनेजर पर्यंत, माझ्या इथं आता माझ्या पाठीमागं 2-3 जण उभा आहेत, यांच्यापासून ते आमचे मला वाटतं मोराळे सर, मोराळे आप्पा, त्यांच्यापर्यंत सगळे जे आहेत ते सगळ्यांची एकच तळमळ आहे की समाजाला आपण युटर्न मारायला त्यांनी माझ्या बरोबर यात उडी घेतलेली आहे. आणि आम्ही सगळेजण मिळून हे प्रयत्न करतोय. म्हणून सर माझ्या इथं आल्यानंतर, फोन आल्यानंतर किंवा काय झाल्यानंतर कोण वैतागत नाही. त्याला कारण तेच आहे की आम्हाला कुठंतरी चांगलं करून मारायचं आहे. भले आमचं नाव राहावं अगर नाही राहू, पण एक मरताना स्वतःला सुख, स्वतःला एक खरोखर एक समाधान की काहीतरी चांगलं करून मारायला लागतं.
मग भले ते पुढचं कसंही मरो, ऍक्सिडेंटमध्ये मरो, कुठं आजारानं मरो, आणि खात्री आहे बरं का आजारानं मारणार नाही, हे पण तितकंच करायचं. आणि 100 वर्ष कंप्लीट केल्याशिवाय पण मारणार नाही, हेही सांगतो तुम्हाला. 100व्या वर्षी सुद्धा मी असाच लेक्चर द्यायला येणार. आणि तुम्ही पण ऐकायला असायला पाहिजे, हेही तुम्हाला सांगतो. अजून वाढत राहणार. हसू नका, ठेवायला काय हरकत आहे. 150 वर्ष जगणार, 135 वर्ष जगणार. मी बघितल्यात 135 वर्षे जगलेली माणसं मी बघितलं. आमच्या इथं एक माझ्या गावामध्ये एक काटकर कुटुंब आहे. त्या काटकर कुटुंबामधले म्हणजे ते बघायलाच नको, म्हणजे पंजोबांचे सुद्धा वडील कुणी बघितले असतील तर आमच्या घरात ते काटकर कुटुंबियांनी. त्यांचाही माझ्याकडे फोटो आहे बरं का. तुम्ही जर बघितला त्या माणसाला तर 135 वय असताना सुद्धा ते स्वतःचं पाणी स्वतः गरम करून बकेट 135व्या वर्षी उचलून घेऊन जाऊन आंघोळ करायचे. 2 किलोमीटर वरती शेत आहे, शेतात जाऊन काम करायचे. 135व्या वर्षी मी स्वतःहून शूटिंग केलेलं आहे, मला चांगलं माहिती आहे. माझ्याकडे ते शूटिंग केलेलं आहे, आजही आहे. तर इतकं जे आहे 135व्या वर्षी माणूस तो काम करू शकतो. कुठल्याही प्रकारचा चष्मा न वापरता तो माणूस वाचत होता, वाचन करायचा. आणि आज आम्ही 50 आणि 60 मध्ये स्वतःला म्हातारा समजायला लागलोय. लाजा वाटायला पाहिजे खरं तर आपल्याला, खरंच आहे, लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची. 50 आता काय झालं आणि 5-6 वर्षांनी रिटायर झालं की बोनस लाईफ. जगलं काय आणि मेलं काय, मग मरा की चटकन. ते तरी बघू आहे का तुमच्याकडे? कधी आयुष्यात कधी बाबा तोंडावली माशी उठवून दिलेली नसते. सदा कदा काम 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 करायचं. आता लक्षात ठेवायचं, रिटायर नंतर खरं तरुण आता झालो म्हणायचं आपण. आणि आता आपण तरुण झालोय, आता वयात आलो, हे आजोबा वयात आले असं म्हणायला पाहिजे खरोखर. नाही, हेच आपल्याकडे असायला पाहिजे. आणि हीच उमेद, हेच धाडस आणि हीच अपेक्षा आपल्याला पुढे घेऊन जाते. उमेद पाहिजे आपल्याकडे अपेक्षा पाहिजे. नाही मी 100 वर्ष जगणारच, कुठलंही औषध घेणार नाही, काही करणार नाही, 100 वर्ष जगणार म्हणजे जगणार म्हणा. आजपासून म्हणायला चालू करा, बघा 100 वर्ष जगताय का नाही, कुठल्याही प्रकारचं औषध न घेता. पूर्वी होतं का ते पंजोबा, खापर पंजोबा कधी खायचे का औषधं, इंजेक्शन, गोळ्या, सलाईन, कुठलं आयुर्वेदिक हे ते काही नसायचं. औषध प्रकारच माहित नाही. त्यावेळेस वैद्य असायचे, काहीतरी खायला द्यायचे, आपलं बरं होतंय जा म्हणायचे. लोक एक सांग का एखाद्या महाराजाकडे गेली तरी बरं व्हायचे. ते काय डॉक्टर नसायचा, पण एक म्हणला ना जा तो बरा होतोय चल, म्हणलं की महाराज म्हणजे बरा होतोय गेला झाला बरा. हे तुम्ही स्वतःमध्ये आणा, ते तुम्हाला कॉन्फिडन्स वाढवून द्यायचे. पुन्हा अडाणी झालेलो आहे खरं तर. आपण माहिती घ्यायला लागतो आजार कसे होतात, काय होतात, आणि भीती घेतो मग त्यातून. अरे बापरे हे करायचं नाही, ते करायचं नाही. वर्षातून एकदा चेकअप करायचंच, फुल बॉडी चेकअप करायचंच. कुठं नाही कुठं तरी फॉल्ट निघतोय, जो परिपूर्ण असा कुणी नाहीच आहे. आणि मग ते त्याच्या पाठीमागं धावत आपण खरंच जीवन विसरून जातोय. तुम्ही आजारांना इग्नोर करा. कुठल्याही प्रकारचं तुमच्यात लक्षण असल्याशिवाय आजार मान्य करू नका, काही असू दे. आता माझ्याकडे खूप लोक येतात पुण्याच्या ओपीडीला, तर कंटाळलो अक्षरशः फक्त आणि फक्त ते डायलिसिसचे पेशंट बघून. इतकं आज प्रचंड हे प्रमाण वाढलेलं आहे. कॅन्सरचे पेशंट बघून अक्षरशः डोकं फिरतं, गरगरतं. नाही त्यांना पण कळते. आता मी विचारलं काय लक्षण काय होती तुमच्याकडे, काय होत होतं, मग तुम्हाला कॅन्सर झाला? काय नाही, गेलो थोडासा अशक्तपणा येत होता, दाखवायला गेलो, डॉक्टर म्हणाले कॅन्सर झालाय. माझ्या इथं एक असेच न्यू कॉलेजला एक ह्याला म्हणजे कोल्हापूरमध्ये एक आहे, त्यांचं नाव वगैरे सांगत नाही, पण त्यांना सुद्धा सांगितलं होतं की तुम्हाला ब्लड कॅन्सर आहे. त्यांच्याच एका मित्र डॉक्टर होता, त्यानं सांगितलं. आणि नंतर त्यांनी काय केलं, 15 दिवस झोपूनच, आणि 15 दिवसानंतर रिपोर्ट मुंबईला जाऊन ब्लड टेस्ट केलं, बघत्या तर रिपोर्ट नाही. आज कितीतरी तुमच्यात जरी बघायचं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन चेक करा तुमची शुगर, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे रिपोर्ट येणार. क्रिएटिन लेवल वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन चेक करा. क्रिएटिन लेवल डायलिसिस ज्यांना सुरू आहे किंवा ज्यांना सांगतात किडनीला त्रास झालाय, माझ्याकडे सगळ्या गोष्टीची मी व्हिडिओ क्लिप तयार करून ठेवलेले आहेत बरे झालेल्या पेशंटचे. हजारो माझ्याकडे हजारो लोकांचे तुम्हाला अनुभव मी स्टोअर करून ठेवलेले आहेत, आणि हे तुम्हाला बघायला मिळतील. कधीही सांगा मला, तुम्हाला खरंच बघायचं असेल या माझ्याकडे, मी दाखवतो. आणि चॅलेंजिंग काम. आणि हे एवढं मी चॅलेंज का देतोय, कारण मला निसर्गावरती तेवढा भरोसा आहे.
कारण निसर्गानं मलाही बरेचदा वाचवलेलं आहे. मीही मरता मरता वाचलेलं आहे. वेळ आल्याशिवाय मरणार नाही हे मला पटलेलं आहे. कारण माझ्या हातावरून गाडी गेली, जरा इकडं असती तर तोंडावरून गेली असती, मी मेलो असतो. डोक्याचे केस सुद्धा हल्ले होते माझे त्या गाडीच्या चाकामुळे, एवढ्या जवळून गेली होती. जरा थोडं इकडं असतं तरी सुद्धा मी मेलोच असतो. आज इथं सांगायला नसतो, पण माझी वेळ आली नव्हती. आणि वेळ आल्याशिवाय कुणी मरत नाही, कितीही काही होते. वेळेच्या अगोदर पण जाणार नाही आणि वेळ आल्यानंतर तुम्ही थांबणार नाही. म्हणून विनंती आहे सगळ्यांना की मृत्यूला घाबरून बीपी आणि शुगरच्या गोळ्या खाऊ नका. आपण बीपीच्या शुगरच्या गोळ्या खायला चालू करतो बघा, विनाकारण असते सगळे. आज वायकर सरांनी कुठे गेले? वायकर सरांनी 2 वर्ष झालं बीपीची गोळी सोडलेली आहे माझ्या सांगण्यावरून फक्त. वायकर साहेब आजही तुमच्याशी बोलतायत, व्यवस्थित आहेत. कामात काय कमी केलंय का वायकर सर तुम्ही? वाढलंय उलट. मग काम वाढलंय त्यांचं, ते काम म्हणजे अजून फास्ट काम करायला लागलेलं आहे आणि अजून जिवंत आहे. आणि साहेब 100 वर्ष काय होणार नाही जर माझ्यासोबत तुम्ही जर माझ्या टचमध्ये राहिलात तर. आणि सगळ्यांनाच सांगेन, टचमध्ये राहायचं, फक्त घरचे इलाज करायचे. तुम्ही 100 वर्ष निरोगी जीवन जगाल. औषध मुक्त करायची ताकद आज मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो निसर्गात आहे.